शिवराय भावांनो, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल सोप्या क्रिएशन लोकेस्टिंग आणि इंटरेस्टिंग एडिटिंग रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच कडक होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ डेमो पाहिलाच असेल तर व्हिडिओ खूपच कडक होणार आहे. व्हिडिओ जरा स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक करा. तर भावांनो, या व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲप वापरलेलं आहे. त्या ॲपवर आपण शेक इफेक्टवर व्हिडिओ बनवलेला आहे. तर भावांनो, या व्हिडिओचे सगळे मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. व्हिडिओला त्या मटेरियलला पासवर्ड असेल तर त्या पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जराही स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड दिसणार नाही. आणि जर भावानं तुम्हाला जर मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण आली तर तुम्ही सिम्पली टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि टेलिग्राम चॅनलचा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर भावांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही जर अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टा आय डी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि स्क्रीनवर दिसत आहे. तर चला भावांनो, जरा वेळ करा होता आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. लाईट मशीनच्या आपण विंडोवर आलेलं तर तुम्हाला सिम्पली या प्लसच्या आयकॉनवर टच करून घ्यायचं आहे. ओके, या प्लसच्या आयकॉनवर टच केल्यानंतर 1:1चं रेशो घेऊन ब्लॅक स्क्रीन घ्यायची आणि क्रिएट प्रोजेक्टवर टच करून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे टच केल्यानंतर सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर परत एकदा टच करून घ्यायचं आहे आणि इमेज अँड ऑडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन इथून तुम्हाला एक PNG घ्यायची. तर ही PNG आहे आणि प्लसच्या आयकॉनवर टच करून घ्यायचं. तर ही PNG मी अशा प्रकारे थोडी वाढवून घेतो. तर त्याआधी मी सॉन्ग सिलेक्ट करून घेतो. ओके, तर मी सॉन्ग सिलेक्ट करून घेतो. तर भावांना मी सॉन्ग सिलेक्ट करून घेतलेलं आहे. तर मी हेडफोन घातला त्याच्यामुळे तुम्हाला सॉन्ग ऐकू येणार नाही. तर परत एकदा त्या PNGवर टच करून घ्यायचं. ओके, मी PNGवर टच करून घेतो आणि स्टार्टिंग पोझिशनला येतो आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन इथे प्लस करून घेतो. इथे सिम्पली अशा प्रकारे मी ह्याला वर घेतो आणि एक मिनिट. तर भावानं या PNGवर टच केल्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन इथे जे प्लस आहे त्याच्यावर सिम्पली तुम्हाला हा जो फोटो आहे तो खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर एक मिनिट. तर मी इथे जागेवर ठेवतो फोटो. त्यानंतर तो प्लस मार्क करून घ्यायचा आहे आणि हा फोटो अशा प्रकारे खाली घ्यायचा आहे. ओके, खाली घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला परत 3 सेकंदावर जाऊन हा फोटो अशा प्रकारे परत वर घेऊन यायचा आहे. अशा प्रकारे वर घेऊन आल्यानंतर परत थोडं पुढं जाऊन हा फोटो थोडा इकडे घेऊन घ्यायचा आहे आणि परत थोडं पुढं जाऊन हा फोटो इकडे घ्यायचा आहे अशा. आणि नंतर शेवटी गेल्यानंतर शेवटी जातो. एक मिनिट. हा फोटो परत फायद्याचा फोटो घेऊन यायचा आहे आणि ओके करून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे कडक झालेलं आहे. त्यानंतर सिम्पली जिथून PNG संपते तिथं इमेज अँड ऑडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन इथून काही फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी फोटो सिलेक्ट करून घेतो. तर अशा प्रकारे फोटो आहेत. ओके, तर या फिट टू स्क्रीन करून घेतो अशा प्रकारे. त्यानंतर मी
परत इथं आणखी एक फोटो सिलेक्ट करून घेतो. ओके, तर मी फास्ट करून घेतो. तर अशा प्रकारे तर मी सगळे फोटो सिलेक्ट करून घेतो. ओके, फास्ट. तर भावांनो मी सर्व फोटो घेतलेले आहेत. तर त्यानंतर तुम्हाला फोटो नेट सेट झालेत का ते बघा. तर माझे सर्व फोटो नेट सेट झाले आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली स्टार्टिंग पोझिशन प्लसच्या आयकॉनवर जाऊन इमेज अँड ऑडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन इथून तुम्हाला एक इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचं. ओके, तर हा इफेक्ट आहे. हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर टच करून इथून मूव्ह अँड ट्रान्सपोर्टवर जाऊन याला वाढून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे वाढून घेतल्यानंतर या परत इथे इफेक्टवर टच करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन इथून लाईटनवर जाऊन इथे स्क्रीन करून घ्यायचं. ओके, तर स्क्रीन झालेलं आहे. स्क्रीन झालेलं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला जिथून फोटो स्टार्ट होत आहेत तिथून हा इफेक्टवर टच करून हा चौथा ऑप्शन दिसतोय कटचा, हा इफेक्ट कट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर सिम्पली परत एकदा प्लसच्या आयकॉनवर टच करून इमेज अँड ऑडिओ जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन तिथून आणखी एक इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जिथून दुसरे फोटो म्हणजे अल्लू अर्जुन सरांचे फोटो स्टार्ट होत आहेत तिथून हा इफेक्ट लावायचा. ओके, तर मी मूव्ह अँड ट्रान्सपोर्टवर जाऊन हा इफेक्ट अशा प्रकारे झूम करून घेतो. त्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन लाईटनवर जाऊन स्क्रीन करून घेतो. स्क्रीन करून घेतल्यानंतर त्यानंतर या सर्व फोटोंना इफेक्टवर जाऊन ॲड इफेक्टवर जाऊन फ्लिकर हे ऑप्शन इथे फ्लिकरचं आहे. तर फ्लिकरवर टच करून फ्रिक्वेन्सीवर जाऊन स्ट्रेटवर जाऊन स्पीड अशा प्रकारे सर्व इफेक्टला फ्लिकर लावून टाकायचं. ओके, सर्व फोटोंना फ्लिकर. तर मी सर्व फोटोंना फ्लिकर असा हा इफेक्ट लावून देतो, कारण खूपच कडक वाटते आणि पुढं शेक इफेक्ट असल्यामुळे नंतर तर खूपच मस्त वाटते. त्यासाठी फक्त स्पीड वाढवायची आपल्याला, बाकी काही नाही करायचं. तर मी फटाफट करून घेतो. ओके, तर एकच फोटो राहिलेला आहे फक्त आता. तर हा एका फोटोला पण मी फ्लिकर ऑप्शन देऊन टाकतो. त्यानंतर सिम्पली सर्व फोटोंना इफेक्ट लागलेले आहेत. तर भावांनो हे बघा, सर्व फोटोंना फ्लिकर इफेक्ट लागलेले आहे अशा प्रकारे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक येते या प्रोजेक्टमधून आणि सिम्पली ही जी शेक इफेक्टवाली लिंक आहे त्याच्या फोटोवर पहिल्यांदा टच करून घेते. इफेक्टवर जाऊन इकडच्या 3 डॉटवर 1 मिनिट या 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आणि बॅक येऊन परत जो आपला प्रोजेक्ट आहे त्याच्यावर टच करून घ्यायचं आहे. नंतर सिम्पली जे आपले फोटो आहेत अल्लू अर्जुन सरांचे त्याच्यावर टच करून इफेक्टवर जाऊन या 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून घेतो. तर अशा प्रकारे सर्व फोटोंना इफेक्ट लावून द्यायचं. ओके, अशा प्रकारे. तर मी फटाफट करून घेतो पेस्ट इफेक्ट. भावांनो सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेला आहे. बघा कसं किती कडक शेकेट इफेक्ट वाटते. तर मी तुम्हाला सिम्पली शेवटी तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवतो. त्याआधी परत व्हिडिओची स्टार्टिंग पोझिशन प्लसच्या आयकॉन टच करून इमेज अँड ऑडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन इथून तुम्हाला एक चौकोनी बॉर्डर सिलेक्ट करून घ्यायचं. ओके, तर मी चौकोनी बॉर्डर सिलेक्ट करून घेतो. तर 1 मिनिट. तर चौकोनी बॉर्डर सिलेक्ट केल्यानंतर प्लसच्या आयकॉन टच करून
शेवटी जाऊन बॉर्डर लेंथ वाढून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन लाईटरवर जाऊन त्याला स्क्रीन करून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला प्रचय अकाउंट टच करून इमेजमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवर जाऊन इथून तुम्हाला तुमचा यूट्यूबचा लोगो सिलेक्ट करून घ्यायचा. जर तुम्हाला लोगो बनवता नसेल तर सिम्पली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे लोगो कसा बनवायचा, तिथून जाऊन तुम्ही शिकू शकता लोगो कसं बनवायचं. ओके, खूप सोपं आहे लोगो कसा बनवायचा. तर अशा प्रकारे मी हा लोगो वर सेट करून घेतो अशा प्रकारे. ओके, तर बघा भावाने तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर भावाने व्हिडिओ आपल्या अशा प्रकारे झाला आहे. त्यानंतर या सेटिंगच्या बाजूच्या ऑप्शनवर टच करून एक्सपोर्टच्या चिन्हावर टॅप करून हे व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर भावांनो आपला व्हिडिओ आजचा एवढाच होता. नंतर अशाच आणखी एक अलाइट मोशनच्या ट्युटोरियल नवीन व्हिडिओ घेऊन येणार. तर त्यासाठी भावांनो आपण आज इथेच थांबूया. जय शिवराय. तर भावांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.